कणकवलीवरनं तुला जर आजोबा बोलायची लाज वाटत असेल ना तर मला माझ्या नावाने हाक मार. हे काय काय हो तुम्हाला ऐकायला ऐसे क्यों उसके होठों पे कोणी टाळी वाजवत अच्छा लगता है मेरा नाम. अरे छान. ऐसे कणकवलीवरनं तुला जर आजोबा बोलायची लाज वाटत असेल ना तर मला माझ्या नावाने हाक मार. हे काय काय हो तुम्हाला ऐकायला ऐसे क्यों उसके होठों पे कोणी टाळी वाजवत अच्छा लगता है मेरा नाम. अरे